राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे भूतपूर्व महसूल मंत्री संगमनेर आणि अकोले तालुक्याचे आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात यांचा वाढदिवस उद्या संपन्न होतोय। 70 वर्ष पूर्ण करून ते 71व्या वर्षात पदार्पण करीत आहेत। अकोले तालुक्याच्या वतीने संगमनेर तालुक्याच्या वतीने आदरणीय आमदार थोरात साहेब यांना मी शुभेच्छा देतो। दीर्घायु चिंतितो आणि सुयश लाभावो राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात या भावना व्यक्त करतो। थोरात साहेबांच्या बद्दल अगदी थोडक्यात जर काही आपण बोलू पाहिलं तर राज्यातील एक शांत स्वभाव असलेले संयमी स्वभाव असलेले अत्यंत निगर्भी आणि प्रशासनावर वकूब प्राप्त केलेले व्हिजन असलेले असे दूरदृष्टीचे नेते आहेत हे उभा महाराष्ट्र मान्य करतोय। त्यामुळे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळावर विशेष प्रभाव टाकण्यामध्ये पण त्यांना आतापर्यंत यश प्राप्त झालेलं आहे। त्याशिवाय वेगवेगळ्या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखालच्या ज्या निवडणुका आल्या त्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांनी आपल्या नेतृत्व कौशल्यानं आणि ते कसब त्यांना प्राप्त झालेलं आहे त्या क्षमतेवर त्यांनी काँग्रेस पक्षाला प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा आमदार अगर खासदार निवडून देण्यामध्ये संख्या वाढवण्यात आणि पक्षाची संघटना मजबूत करण्यात त्यांना यश प्राप्त झालेलं आहे। जेव्हा चिंता वाटत होती मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला काँग्रेस पक्षाची स्थिती आणि परफॉर्म फार खराब असेल असं वाटत होतं तेव्हा सुद्धा बाळासाहेबांनी आपल्या नेतृत्वाच्या कौशल्यावर काँग्रेस पक्ष उत्तम रीतीने सावरला। काल परवाची गोष्ट जर म्हटलं तर माननीय राहुल गांधी यांनी जी काही भारत यात्रा सुरू केली आणि त्या भारत यात्रेच्या पाठीमागचा उद्देश हा प्रतिदिनी देशातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांनी नागरिकांच्या पर्यंत पोहोचवला। त्यामध्ये दुस्वास नको जलशी नको तर प्रेम हवं आहे अशा आशयानं माणसामाणसातलं प्रेम कसं वाढावं या देशातील प्रत्येक नागरिकांचं एकमेकाशी स्नेह कसा जोडला जावा जलशीनं आणि दुस्वासातनं कुणी कुणाकडे बघू नये आणि हाच एक राष्ट्रधर्म ठरावा या उद्देशानं त्यांची जी काही यात्रा सफल झाली महाराष्ट्रातलं सर्वच या यात्रेचं नियोजन आणि नेतृत्व थोरात साहेबांच्यावर सोपवण्यात आलं होतं। राहुल गांधींची महाराष्ट्रातून गेलेली जी जनसंपर्क यात्रा आहे ती अत्यंत यशस्वीपणे त्यांनी राबवली। असं जे जे काम आजपर्यंत त्यांच्यावर सोपवण्यात आलं ते सगळंच काम त्यांनी आपल्या कौशल्यानं संपन्न केलेलं आहे असं एक महाराष्ट्राला नेतृत्व सुद्धा देऊ शकेल। काँग्रेस पक्षाला नेतृत्व तर देतच आहेत देशात सुद्धा ते अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य आहेत आपल्या दूरदृष्टीनं विकास कामात सुद्धा त्यांनी महाराष्ट्रात आघाडी घेतलेली आहे असं अत्यंत यशस्वी नेतृत्व आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांचं आहे। माझ्या भाग्यानं मी त्यांच्याबरोबर सलग 1989 पासून आतापर्यंत काम करतोय। श्रद्धेय भोसले तथा दादा यांचा स्वर्गवास जेव्हा झाला तेव्हा आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते एकत्र जेव्हा बसलो होतो तेव्हा आदरणीय थोरात साहेबांनी आम्हा सर्वांना सूचना केली होती। दादांनी जी धोरण स्वीकारली दादांनी जी काही संस्था चालवण्यामध्ये कार्यपद्धती आणली दादांनी ज्या पद्धतीनं कामकाज केलं मग ते नैतिक स्वरूपाचं असो विकासात्मक असो रचनात्मक असो अशा प्रकारचं काम जे दादांनी उभं केलं त्या कामाला किंवा त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीला कुठे कुठे पण ओरखडा आपण ओढायचा नाही हे आम्हा सर्वांनाच त्यांनी बजावलं आणि स्वतःही ते त्यांनी तंतोतंत पाळलं। दादांच्या स्वर्गवासानंतर सुद्धा आदरणीय थोरात साहेबांनी दादांच्याच पावलावर पाऊल टाकत संघटना पण उत्तम रीतीनं सांभाळली
रचनात्मक आणि विकास कामात ते पुढे गेले असं एक यशस्वी नेतृत्व आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचं आहे. नागपूर अधिवेशनामध्ये ते पडले आणि त्यांच्या हाताचा जो काही ज्याला सांधा म्हणतो आपण नोकरीचा तिथेच नेमका प्रॉब्लेम आला आणि त्यांच्यावर तिथे काही सर्जरी करण्यात आली. ती सर्जरी अत्यंत क्रिटिकल परिस्थितीतली होती. ती अवघड सर्जरी जेव्हा करण्यात आली तेव्हा त्यांनी डॉक्टरांनी त्यांना पूर्णपणे जसा आपण हात ठेवतोय त्या स्थितीत तो ठेवण्याचा सल्ला त्यांना दिलेला. त्यामुळे ते हॉस्पिटलला आहे. उद्या जरी त्यांचा वाढदिवस असला तरीही सुद्धा ते संगमनेर अगर महाराष्ट्रात कुठे पण फिरणार नाही. अशा एका त्यांच्या दृष्टीनं वाईट काळामध्ये तमाम महाराष्ट्रातील रयतेच्या शुभेच्छा त्यांच्यासाठी आवश्यक आहेत. आपला तालुका सदैव थोरात साहेबांचं मार्गदर्शन आणि त्यांचं धोरण जे काही आहे ते स्वीकारण्याच्या मनस्थितीत कायम राहिलेलं आहे. थोरात साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तमाम तालुक्यातील जनतेच्या वतीनं मी शुभेच्छा देतो की वादळ वारा येतोच, तुम्ही निरड्या छातीनं त्याला सामोरा जाता. आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होते तेव्हा पण तुम्ही छातीवर ही आव्हानात्मक परिस्थिती घेऊन यश संपादन करता. आजची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती निवडे आपण पुढे पण जाल आणि महाराष्ट्राबरोबर देशाचं नेतृत्वही कराल. रचनात्मक काम आणि त्याचबरोबर विकासाचं काम आणि त्याचबरोबर एक सुसंस्कृतपणाचा असा प्रकारचा जो काही राजकारणातला वसा यापुढे पण तुम्ही कायम टिकवाल या कामी आपल्याला सुयश लाभावं हीच मी अकोले तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. संगमनेर तालुक्याचे भाग्य विधाते, राज्याचे माजी महसूल मंत्री तथा काँग्रेस पक्षाचे आधारवड, आमचे मार्गदर्शक माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री मधुभाऊ नवले, संचालक जिल्हा बँक अहमदनगर, अध्यक्ष अभिनव शिक्षण संस्था अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.